हाय शेण काढलास काय ग? कुठे गेला मोर्या? कुठे आहेत गुरं? कुठे आहेत? ह्याचं नावच नाही अजून ठेवला होतो. आजपासून मोर्या गायत पण डिंग आहे पण त्याला तिकडे घेऊन दे. काय सर्व केला नाही आपण त्याच्यासारखाच आहे वाटतं. घाणेरडा. अरे पलत नाही तो. नाही पडणार इकडे. नको कान खेतू. कान खेचून नाही तर कसा येईल असाच येईल थोडका तो. काय इथे रगदल केली आज ती खलगी भरड्याची ओळख नाही ठेवलीस. बरो घाणेरडा. लाईट का डीम एवढी ग? मला ब्लपच लावलो तुम्ही बघ कसलं. चांगला होता तो पप्पासनी फोडला तिकडचा. इथला एक गेला. अरे आता तुला कसली भीती वाटली चमत्कारी. ह्या तिघीने इथे जागा पुरतं. तू पण हाशरी गुरांशी उभा का मी येऊ? कोण गेलाय गुरांशी? अरे हो मग येऊ मी पैसे टाकून तिकडे बघायला. हो य मी परत घरात यायचंय मला. हगला ना तिथं भेकरी वाटते त्या मायला. हग एकदा असा. पंडे ओ पंडे. आमच्या मोटरचा इथूनही गेलाय. काय आपला स्टार्टर आहे इथं. बघा इकडे तरतायत. 10 वाजता जातील घरी. 10-10:30 पर्यंत जातील. एक तिकडे आहे. हे तांबाल बायल्या. सकाळ सकाळ तुमचं दर्शन. तांबू कुठे गेली? पंडो अगं पळू नको. हे ओळखलीस नाही? तू काय डुकरागत मांजली असती. मला जाऊ दे इकडून. इकडं लपले. तो एक तिकडं आहे टिकिया. य ही तांबू इकडे आहे. ए तांबडे तांबू. हिला काय झाला? तो याचं नाव आहे गोकुल. तो बघा आला इकडे. जा शिंगा फलकवताना मारशील मला. मास्के कंट्रोल होतात त्यांना त्याच्यामुळे शिंगा फलकवता येत. सकाळ सकाळ भरपूर पक्ष्यांचे आवाज ऐकायला भेटतात. कानावर येतात म्हणजे. तर नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकण या यूट्यूब चॅनलच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी दीपेश गोडर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आणि गावावरून. तर मित्रांनो आता बरेच दिवस तुम्ही बघितलेच असाल सोम, जिग्नेश आणि शुभम व्हिडिओ करायचा. तर ते गावाला असल्यामुळे त्यांना मी मेमरी कार्ड द्यायचो आणि त्यांना व्हिडिओ करायला सांगायचो. आणि मुंबईला मग मेमरी कार्ड यायचं आणि मग मी एडिटिंग करून त्यात टाकायचो व्हिडिओ. तर मित्रांनो आज गौरीपूजन आहे म्हणजे. तर मी आज सकाळीच गावाला आलो. आणि पहिलाच गेल्या वर्षी पण मी सकाळचंच गावाला आलो म्हणजे गौरीच्याच दिवशी. आणि इकडे डायरेक्ट आलेलो गुरांशी. तसं आता आज पण तसंच केलं आणि इकडे आलो. तर मित्रांनो मी उद्या म्हणजे संडेपर्यंत राहणार 3 दिवस. तर 3 दिवसात किती व्हिडिओ बनतील थोडे तुम्हाला दाखवीन. आणि एक पार्ट आपला व्हिडिओ तर राहिला आहे कुठल्या खो खोची टाकले आहे ना आता लास्टची. तर त्या व्हिडिओमध्ये अजून एक पार्ट आहे तो नंतर टाकणार आहे कारण का तो जरा प्रॉब्लेममध्ये आहे जरा त्याच्यामुळे. तर मित्रांनो
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज गौरी म्हणजे कशा असतात ना त्या दाखवायला भेटल्या तर त्या पण दाखवू. आणि मला फिरायलाच वेळ भेटणार नाही त्याच्यामुळे बोलतोय. आणि नाचतात त्याची पण म्हणजे पार्ट 1, 2, 3 असे करू. कारण का एकदमच मोठी केली तर परत मग सर्व दाखवता येणार नाही एकाच व्हिडिओमध्ये. भरपूर मोठी होईल. मस्त एकदम वाटते वातावरण. आता मुंबईला सकाळ सकाळ धाबा कामावर ट्रेन पकडून गावाकडे एकदम जबरदस्त म्हणजे भारीच वाटतं. अजून एक आमच्या गावामध्ये यूट्यूबर आहे. त्याचं नाव नंतर सांगेन तुम्हाला. व्हिडिओमध्ये भेटला की सांगेन. कारण तो पण व्हिडिओ बनवतो. माझ्या कम्युनिटी टॅबला टाकली असेल मी व्हिडिओ. आहे का नाही मला पण नाही माहिती. बघा असेल जाऊन तिथे पण. तर मी आधी बघूया. इकडे जास्त व्हिडिओ मोठी नाही. इकडेच बोलत राहिलो तर तुम्हाला तिकडे दाखवता नाही येणार काय. टिक्याला जवळची दाखवली नव्हती ना तुम्हाला. आता ए टक्क्या आवाज ओळखतात बरोबर माणसाचा. अरे मास्या कंटाळतात बघ किती रे तुला. एक झाडू घेऊन येत जा. तर मित्रांनो तुम्हाला अजून एक म्हणजे आमचा बैल कमी दिसत असेल. तो मे महिन्यातच ही झाला म्हणजे राहिलाच नाही आमच्यात गुरांमध्ये. काय झालं ते तुम्हाला समजलंच असेल. आता बोललो त्याच्यावरूनच. आणि त्याच्यासारखाच तो सेम दिसतो आता झालाय तो ह्या गायचाच आहे. आमच्याकडे तांबू तिचाच आहे तो वासरू मागं झालेला. मागच्या व्हिडिओमध्ये बघितलाच असेल त्या गायचा. त्याचं नाव ठेवायचं होतं म्हणजे सांगायचं होतं यूट्यूबवाल्यांना. म्हणजे कोणी सांगितलं असतं तर असं म्हणजे व्हिडिओमध्येच. पण सोमनी सांगितलं नाही त्याच्यामुळे त्याचं नाव आता मोरया ठेवायचं आहे. नाही बघा ही गेल्या वर्षी झालेली ती पंडी. ए पंडे अरे पलते काय तू. घाणेरडी आहे एक नंबरची. आली जवळ. बिस्किटा खातं ही पण. हे गोकुल तथा असतो. ही नुसती शिंगाच फलकवायचं काम करतोय. तर मित्रांनो वरती टेपामध्ये आलोय. वरतून एक गावाचा तुम्हाला नजारा दाखवतो. तर मित्रांनो हे बघा ही समोर जी एवढी घरं दिसतात ना तर त्याच्या तिकडे पण आहेत. तुम्हाला दाखवलेलीच आहेत मी व्हिडिओमध्ये. बघा हा मंदिर इकडे ह्या साईडला शाळा आणि हा समोर प्रतीकचा घर दिसतोय कलर मारलेला. इथे खाली मयादाचा आहे आणि हा पुढे आयुषचा. आणि त्या समोर बघा तो दिसतोय ना हा माझा बोट बघा समोर तो तिथे आमचा आहे. आता आपण इथूनच जाऊया खाली. गवत भरपूर झालं आहे. गुरं नाही आहेत ना त्याच्यामध्ये गवत पण भरपूर आहे. आणि कोण करत पण नाही इकडे शेती बीती आता. तर मित्रांनो बघा ह्या म्हणजे हा जो मांग आहे ना त्याच्याने मी आलो. आणि आता इथून एक पक्षी उठला. तर त्याचं घरटं आहेच कन्फर्म असेल. आहेच नाही म्हणजे कन्फर्म असणारच आहे. कारण का कोणता पक्षी आहे तो तुम्हाला सांगतो त्याचं नाव. आमच्या इकडे त्या पक्षाला काय बोलतात तर आपण त्याचा आधी पहिले घरटं शोधूया. तर हा बघा हा त्याचा घरटा. आता तुटून गेला. व्हिडिओ चालू नव्हती त्याच्यामुळं नाही तर दाखवलं असतं तुम्हाला. तर त्याचा घरटा आहे इथे. इथे कुठे गेला रे त्याचा होल.
बघूया घरटाच राहा बघा, या साईडला होल आहे. अंडी आहेत, किती आहेत? 2 4 आहेत. थांबा जरा, आपण गवत जास्त बेना नाही करायचा, म्हणजे एकदम ही ओपन नाही करायला, साप बी पंडी त्याची खाऊन टाकेल. बघा, तर तुम्ही नाव सांगा तुमच्या इकडे पक्षाला काय बोलतात ते. तर असू दे. तर आमच्या इकडं म्हणजे जुन्या काळातल्या लोकांनी सांगितलेलं आम्हाला, म्हणजे म्हातारी लोकांनी, त्या पक्षाला म्हातारी बोलतात म्हणून. आता तुम्ही बघा तुमच्या इकडे काय बोलत असेल नाव सांगा त्या पक्षाचं. तर मित्रांनो, मे महिन्यात जी व्हिडिओ शूट केलेली ना ती ह्या ठिकाणी केलेली. हा जो खालचा तोंड आहे ना तिथे क्रिकेटची. तर हा बघा खो खोचा मैदान, ती मागं 2 व्हिडिओ केले त्या पोरांनी ना, तर इथे केले त्या. इकडे शेती पूर्ण वसाड आहे, त्या साईडलाच केलेली आहे, केळीटी स्वतवतात म्हणून. ओ बर्जिन, ओ बायो बायो, अगं ये भाई रे, कधी ग आलीस? ओळखलीस नाही? मी येणार नव्हता असं बोललेलो मी सकाळी. तू काय पण बोलशील, काय आणतस नेतस काय? तुला म्हटलं जमायचं नाही, तिकडे आलास का नाही? काय नेतायस तू, काय नेतायस? रात्री एकटाच आला? हो हा, आता आला, सकाळी आला. लिप पवार, काय हा बाण तुमचा? भात पसावला. कापायला झालाय लवकर, कापूया आपण रात्री. आज दूधवाला नाही आहे काय? एक पण दूधवाला नाही काय? काय झालेलं लाईटला त्या दिवशी? कार्बन पकडला ना. ओके, आत्ताच आला सकाळी. तर मित्रांनो, आता आमच्या घराच्या वरतून काय कोणता सीन बोलताय? हा, तुला काय पण वाटेल. तर मित्रांनो, आता आम्ही कुठे आरतीला जायचं आहे आम्हाला. आता मोबाईल इथे चार्जिंगला लावलेला आणि मी बाहेर गेलेलो फिरायला. कुठे गेलो ते सांगत नाही आता. हे जाऊया ना आता आरतीला. व्हिडिओ स्टार्ट सकाळीच झाले. हे चल, त्याचा मन शांत कर तिकडे. कुठे काल काय उठली तर परत वांद कोंबड्या बिंबड्या द्या लागतील. चल चल, तू शूटिंग करायला तरी थांब. अरे आमचा घर वरती दाखवलेला नव्हता ना रे? मी दाखवलं. बघा, 1 बेडरूम यातला राहणार आहे. कुणाला भाड्यानं पाहिजे असेल तर घेऊन टाका. वरती पट्टीची आहे, हे बघा, डबल स्विच सगळा आहे इकडं. तुम्हाला कसा पाहिजे तशी लाईट पेटवा, खालून वरून. आणि खाली कन्सिलिंग आहे, ती माझ्यासाठी आहे. वरची तुमच्यासाठी भाड्याने भेटेल. वरती भाड्याने भेटेल, खाली नाही भाड्याने भेटणार. खाली पाहुणे असले तरी झोपायला घेऊ बाजूला. तर मित्रांनो, तिथं भरतचा घर आणि हा अजय. आणि तिकडं आता अक्षयकडे जाऊया ना पहिले आरतीला. हे जास्त नाही शूट करायची आरतींची, थोडी कारण ढोलकीला तोर नाही स्वामी शंकर
पार्वती हो आलो तुझ्या गौरा जय देव जय देव बोला नेली विशाला अर्धांगी पार्वती सुनांच्या माला निवृत्तीचे उदहरण श्रीकंठणीला ऐसा शंकर शोभे उमा वेगळा जय देव जय देव जय शिव शंकर जय देव जय देव रत्नाची भरा डोली उमरा चंदनाची मोठी कुंकुमेश्वरा श्री जडित मुकुट शोभतो बरा मुंडुंदिनु पुरे शनी घागरिया जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती वचन मात्रे मान कामना मूर्ती जय देव जय देव लंबोदर पीठावर परवर वंदना हर सुंदर वक्र सुंदर नयना दास रामाचा अवतारी सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुर वंदना जय देव देवी जय सागर वंदन केले सामान्य अवचित हरता मरले शिकवा सुजाना प्रसन्न केले श्रीलक्ष्मण नाम प्रसिद्ध झाले जय देव जय शिवशंकर राव स्वामी शंकर भारती हो आलो जय देव कालांबर बंद सुंदर वरदारी पंचानन मनोहर मंगल शिवकारी जळकोटीचे वीर माझे उच्चारी जगोचे नामा नामदान करी जय देव जय शिवशंकर राव स्वामी शंकर भारती हो आलो जय देव पाया पडाय काय आपण नंतर पण येऊ पहिली प्रसाद खायची. अरे काजू बोलत का ठेवतात तरी जास्त फेवरेट आहे काय गणपती बाप्पाचा मोदक फेवरेट आहेत. तर मित्रांनो आरती बोलून झाली. मी जरा बाहेर गेलो होतो आरतीच्या व्हिडिओ दुसऱ्यांना शूट करायला सांगितलं आणि गौरी व्यवस्थित त्याच्या आईते एक बसलाय. हे कुठे गेला शुभम तिकडे कुठेतरी शूटिंग करतोय. अक्षयकडे जाऊया काय ये करायला भेटू दे. बसून झाली का नाही आता सुरुवात होत आहे गौरीचा नको कोपऱ्यात जा कोपऱ्यात फुलाला लावता ना इथे नाही तो ठेवला आहे मग तसा तो एक आला पण म्हणजे कालिका गरसली बंधुरे स्वामी दोरा कालिका गरसली कालिका गरसली बंधुरे स्वामी दोरा कालिका गरसली कालिका गरसली गरसली बंधुरे स्वामी दोरा कालिका गरसली बंधू गेले राट बाजारी बंधू सुपा साठवाया बंधू गेले राट बाजारी बंधू गेले राट बाजारी बंधू सुपा साठवाया बंधू गेले राट बाजारी बंधू गेले राट बाजारी बंधू सुपा साठवाया बंधू गेले राट बाजारी बंधू गेले राट बाजारी बंधू सुपा साठवाया बंधू गेले राट बाजारी से बहिणीच्या वंशाला बंधू सुपा साठवीत बहिणीच्या वंशाला बहिणीच्या वंशाला बंधू सुपा साठवीत बहिणीच्या वंशाला
बहिणीच्या वंशाला बहिणीच्या वंशाला बंधुपणा साठवया बहिणीला राठ बाजारी बहिणीच्या वंशाला बंधुपणा साठविता बहिणीच्या वंशाला बहिणीच्या वंशाला बंधुपणा साठविता बहिणीच्या वंशाला बहिणा वंशाला कालिका गरसली बंधुरे शमी दोरा कालिका गरसली कालिका गरसली बंधुरे शमी दोरा कालिका गरसली बंधू गेले राट बाजारी बंधू सुपऱ्या साठवया बंधू गेले राट बाजारी बंधू गेला राठ बाजारी बंधू सुपऱ्या साठवया बंधू गेला राठ बाजारी बहिणीच्या वंशाला बंधू सुपऱ्या साठविता बहिणीच्या वंशाला बहिणीच्या वंशाला